थँक्यू सर. बसलीस का? चल. हे एंट्री पोस्ट नवीन झालं ना.
चाचाचं दुकान इकडे खाली आहे बबडी. ह्या स्पॉटला होतं ते. नाही लावलं चाचाने, पण हा स्पॉट होता तो. हो नाही लावलं. चाचा वी मिस यू ना. इथेच लावलेलं. हो हे नवीन टॉवर पण झालं इकडे. हे रस्ते चांगले होते खरे, हे खराब झालेत. आणि वरचे खराब होते ते चांगले केलेत. हे आता कितपर्यंत खराब आहेत काय माहिती.